विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अशी पुस्तकं हा पाठ घेणार आहोत आणि या पाठाचे लेखक डॉक्टर निर्मल कुमार फडकुले यांचा जन्म 1930 ते 2006. आपण पाहतो डॉक्टर निर्मल कुमार फडकुले यांनी या अशी पुस्तकं या पाठामध्ये त्यांनी सर्वात जास्त महत्त्व कशात जर सांगितलेलं जर असेल तर ते म्हणजे पुस्तकं. कारण पुस्तकं माणसाच्या जीवनाला आकार देण्याचं काम करतात आणि हाच पाठ त्यांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितलेला आहे की पुस्तकं कशा माणसाच्या जडणघडणीतून माणूस कसा बनतो आणि तो आपल्या जीवनाला कसा आकार देतो हे त्या प्रस्तुत पाठामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. काही पुस्तक आपल्याला झपाटून टाकतात. काही पुस्तक आपण पाहतो जनरली की ते पुस्तकांचा आपण सखोल जर अभ्यास जर केला तर त्या पुस्तकाचा आपला वेळ बनवला जातो. आपण का बरं? कारण इतकं अर्थपूर्ण नॉलेज त्या पुस्तकामध्ये समाविष्ट असते. अंतकरणात भावनांची प्रचंड खळबळ उडवून देण्याची त्यांच्या शक्ती असते. अशी पुस्तकं कधी विसरता येत नाहीत. दीर्घकाळ टिकणाऱ्या सुगंधाप्रमाणे पुस्तक मनात दरवळत राहतात. आपण पाहतो की जगामध्ये असं काही साहित्य आहेत, असे काही पुस्तकं आहेत की त्या पुस्तकांचा जर आपण अभ्यास जर केला तर त्या पुस्तकातून आपल्या बऱ्याचशा आपण पाहतो क्रांत्या झालेल्या असतील. ह्या क्रांत्या कशामुळे जर झालेल्या असतील तर बऱ्याचशा पुस्तकातून सुद्धा क्रांत्या आलेल्या आहेत. पुस्तकातून कशा? कारण या जे महत्त्वाचे नेते मंडळी असतील, जे महत्त्वाचे व्यक्ती असतील, या सर्व व्यक्तींना आपण पाहतो की पुस्तकांचा गाढा अभ्यास केलेला आहे आणि या पुस्तकाचा अभ्यास करूनच आज आपण पाहतो की जगात सर्वात तुरीक क्रांती असेल, क्रांतीची ज्योत पेटवलेली असेल, या पुस्तकामुळे क्रांती ज्योत आज पेटलेली आपण पाहतो. उत्तम साहित्यकृतीचं वाचन करत राहणं यासारखं दुसरं उत्तेजक आणि आनंददायक काही असेल का? आपण पाहतो की बा उत्तम पुस्तकं वाचणं याच्यासारखं दुसरं कोणतं साहित्य नाही. मॅकबेथ आणि किंग लिअर या नाटकातले काही संवाद इतके काव्यात्मक, इतके अर्थगर्भ आणि इतके भावस्पर्धी आहेत की प्रत्येक वाचनाच्या वेळी अधिक उत्कट अनुभूती देत राहतात. आपण पाहतो किंवा जे मोठमोठे पुस्तकं असतील, जे चांगले साहित्य असतील, यातून आपल्याला पाहतो भावनांना उत्तेजन देण्याचंच काम केलं जाते. अशा वाचनाची नशा ओरत असते आणि तुम्ही असं जर वाचन जर केलं तर याची जी नशा असते हे कशी राहील? मग वेगळंच राहते. सुखाविषयीच्या माझ्या कल्पनेतून पुस्तकं वगळली तर सारं सुख संपुष्टात आलं असं म्हणावं लागेल. आपण पाहतो कवी लेखक सांगतात किंवा सुखाविषयी जर व्याख्या काय सुखाची तर पुस्तकं तुम्ही जर वगळली असेल तर पूर्ण सुखच तुम्ही वगळून टाकू शकता. जवळचे मित्र दुरावतात. आपण पाहतो किंवा हे असे जर पुस्तक तुम्ही वाचण्याचा आवड जर तुम्हाला असेल तर आपण पाहतो जवळचे मित्र हे सुद्धा तुमचे दुरावून जातील. का दुरावून जातील? कारण आपण जनरली पुस्तकात राहणंच पसंत करतो. ज्यांच्या प्रेम केलं त्यांनाही त्या प्रेमाची विस्मृती होते आणि वैराग्याचा अग्नी ते पेटवत ठेवतात. हातात आलेला पैसा कसा आणि केव्हा नाहीसा होतो ते कळतही नाही, पण पैसा आणि माणसं यांच्याप्रमाणे पुस्तक कधीच विश्वासघातकी असत नाही. लेखक या पाठामध्ये सांगतात की मित्र तुमचा विश्वासघात करेल, पैसा तुमचा विश्वासघात करेल, परंतु पुस्तक हे कधीच आपला विश्वासघात करणार नाही. का? कारण तो आपण त्यामध्ये असलेलं साहित्य हे जीवनाला आकार देणारच साहित्य असते. त्यांना स्पर्श करण्याचा अवकाश भावनांनी आणि विचारांनी ओसरणारं आपलं अंतःकरण ते उघडं करतात. आणि आपण पाहतो पुस्तकामध्ये इतकं नॉलेज असते की त्या पुस्तका नॉलेजमध्ये आपण पाहतो की त्या पुस्तकांतून आपल्या भावनासुद्धा आपण प्रकट करण्याचं काम करतो. माझ्या अंतःकरणात त्या थोर लेखकानं साठवलेले भांडार तुझंच आहे, जे आवडेल ते खुशाल घेऊन जा, असं जुनं पुस्तक आपल्याला सांगत असतं. आणि त्या लेखकानं माझ्या अंतःकरणात साठवलेले जणू काही भांडारच आहे आणि तुला जे आवडेल ते तू सोबत घेऊन जा, असे लेखक मला सांगत आहेत. पुस्तकावर आत्यंतिक प्रेम करणारी माणसं मी पाहिली आहेत आणि पुस्तकावर जीवापाड प्रेम करणारी माणसंसुद्धा लेखक सांगतात मी माणसंसुद्धाही पाहिलेली आहेत. आपल्या कपाटात जीवापाड जपून ठेवलेलं पुस्तक दुसऱ्याला देताना ती अगदी व्याकुळ झालेली असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं जर पुस्तक दुसऱ्याला जर दिलं तर आपण पाहतो त्या पुस्तकाची काळजी तो स्वतःच घेते आणि दुसऱ्याला देताना सुद्धा तो त्याला सांगते किंवा हे जे पुस्तक आहे हे काय मग चांगल्या पद्धतीने तू याचा वापर कर. एकदा एका ग्रंथप्रेमी वाचकाकडून 2 दिवसासाठी मी एक पुस्तक वाचायला आणलं होतं आणि ते लेखक सांगतात की बाबा मी एकदा असंच एक पुस्तक 2 दिवसासाठी वाचण्यासाठी आणलं होतं. ते देताना तो ग्रंथप्रेमी मला काकोडतीने सांगत होता
म्हणजे आपण पाहतो किंवा एखादं तुम्ही जर पुस्तक समोरच्याला दिलं तर तो काय करते, तुम्हाला विनंती करते, काकुळतीनं सांगते किंवा हे पुस्तक तुम्ही कसं वापरायचं, मग व्यवस्थित वापरायचं, जेणेकरून या पुस्तकाला कोणत्याही प्रकारची इजा होता कामा नये, कोणत्याही प्रकारची याच्यावर खाडतोड करता कामा नये. अतिशय काळजीपूर्वक वापरा, दुसऱ्याच्या हाती देऊ नका. आणि पुस्तक मी तुम्हाला सुपूर्द केलेलं आहे, हे कसं वापरा, मग अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करायचा. हे काय कर, मग फाडफूड करू नका. पुस्तकाची पानं मुडपू नका, म्हणजे पुस्तकाला तुम्ही अशा प्रकारची दुमत मारू नका, या पुस्तकाला कोणत्याही प्रकारचं काय मग त्याला मग दुमत त्याची म्हणजे आपण पाहतो मुडपू नका, म्हणजे काय त्याच्यापर्यंत कोणती समजा घडी पडेल अशा प्रकारच्या पुस्तकाला कोणत्याही प्रकारे इजा पोहोचू नका. कोणतेही मजकूर पेन्सिलनं किंवा शाईनं अधोरेखित करू नका. आणि त्या पुस्तकावर मी जे वाचायला तुम्हाला पुस्तक दिलेलं आहे, लेखक सांगतात की या पुस्तकावर कोणत्याही प्रकारचा पेन्सिल आणि शाईनं कोणत्या प्रकारे अधोरेखित करू नका. वरचं कवर काढू नका, आणि जे वरचं कवर हे सुद्धा काढू नका. तिसऱ्या दिवशी कटाक्षानं मला पुस्तक परत करा, आणि सांगितलं मग मला 2 दिवसात मी पुस्तक वाचायला दिलं आहे, आणि तिसऱ्या दिवशी मला हे पुस्तक काय करा, मग परत करा. तुम्ही याच्या दिवशी याच्या पुढे सुद्धा वापरू नका. त्या सूचना मला अपमानकारक वाटल्या नाहीत. हातात पडलेल्या कोणत्याही पुस्तकाशी निर्दयी चाळा करणारे अनेक पुस्तक शत्रू मी पाहिलेत. आपण पाहतो की हातात पडलेलं पुस्तक असेल आणि या पुस्तकासोबत निर्दयीपणाने वागणारे हे शत्रू मी काय, मग लेखक सांगतात मी पाहिलेले आहेत, की त्या पुस्तकात कसं बिहेवियर करतात, कसे वागतात, हे असे शत्रू मी पाहिलेले आहेत. हे पुस्तकाचा उपयोग काय जास्त असेल, पुस्तक कसं वापरायचं, पुस्तक छापलेलं आहे निव्वळ काय होते मग दुरुपयोग आहे अशा त्याच्या हिशोबाचं ते दुसऱ्याच्या हिशोबाचं ते राहते. परंतु लेखाचे विचार तसे पुस्तकाविषयी नव्हते. पुस्तकाचा उपयोग तरी किती, भूक लागल्यावर ते शिजवून थोडं खाता येतं. पुस्तकाचा आपण पाहतो उपयोग किती करायचा, भूक लागल्यावर आपण खायचं आहे, मग अजिबात खायचं नाही. वेडे लोक वाङ्मयात अनेक रस असतात असं म्हणतात. तहान लागल्यावर तुमच्या कालिदासाच्या शाकुंतलेतलं रस पिणं शक्य आहे काय. आपण पाहतो वेडे लोक सांगतात की वाङ्मयात भरपूर रस आहेत, मग तुम्हाला जर तहान जर लागली तुझ्या कालिदासाचं शाकुंतल हे काय मग नाटक आहेत, मग या नाटकाला तुम्ही आपण पाहतो या कालिदासाचं नाटक हे जे असेल शाकुंतलेचा रस यातला पिणं तुम्हाला शक्य होईल का, मग नाही आहे, कारण तुम्हाला तहान लागल्यावर पाणीच प्यावं लागेल. फार तर एकदा वाचावं किंवा चाळावं आणि मग येईल त्या भावनेनं फुंकून टाकावं. लेखक सांगतात तेव्हा फार तर ते वाचावं चाळावं आणि मग काय करा मग फुंकून टाकावं. विचारसरणी अनेकांची असते आणि विचारसरणीतून पाहतो अशीच विचारसरणी लोकांची असते, किंवा फार तर काय मग हे फुंकून टाकायचं चाळायचं आणि मग त्याला परत द्यायचं. पण त्या पुस्तकप्रेमीनं मला ज्या अटी घातल्या होत्या त्या खरोखरच अत्यंतिक संयुक्ती होत्या, आणि ज्या खरोखरच लेखकांनी ज्या मला अटी घातलेल्या होत्या ह्या खरोखर कशा मग चांगल्या होत्या, किंवा खरोखरच पुस्तकं म्हणजे काय मग हृदयामध्ये साठवलेला एक चांगला तो कप्पा आहे, तो निरंतर कसा राहते मग तो पेरीत आपल्याला पेटवण्याचंच काम करतो. माझ्या आधी पुस्तक देताना त्यानं त्यावरून मायेनं अलगद हात फिरवला, आणि ज्यावेळेस त्यांना मला पुस्तक दिलं त्यावेळेस त्यानं मायेचा विचार करायला मग अलगद हात फिरवला. मी त्याला म्हणालो कसलीही काळजी करू नका, त्याला मग कसल्याही प्रकारची काळजी करू नका, माझ्या घरीसुद्धा तुमच्या पुस्तकाला माहेरी आल्यासारखंच वाटेल, आणि तुम्ही जर मला जे पुस्तक दिलेलं आहे हे मी माझ्या घरी जाणलं असेल तर त्या पुस्तकाला काय वाटेल मग एक प्रकारे माहेरीच आलेलं आहे. ज्यावेळेस समजा एखादी सुनवारी तिच्या आईच्या घरी जाते आणि आईच्या घर म्हणजे तिचं माहेर असेल, आणि माहेर ते कशी राहते मग या म्हणजे सासरीपेक्षा फ्री फ्रँकच राहते. तर सुद्धा हे पुस्तकसुद्धा तुमचं कसं राहील मग माझ्या घरी चांगल्याच पद्धतीनं राहील. त्याला सासरवास सहन करावा लागणार नाही. लेखक सांगतात त्या पुस्तकाला कदापि सासरवास सहन करावा लागणार नाही. ते अगदी योग्य स्थळी तुम्ही देत आहात. तो हसला आणि ते म्हणतात किंवा तुम्ही अगदी ते योग्य व्यक्तीला देत आहे, आणि त्यामुळे तो सुद्धा हसला. त्याचं समाधान झालं असावं. मी म्हणालो एकदा संस्कृत सुभाषितानं म्हटलं आहे मूर्ख हस्तेन दातव्यम एवं वदती पुस्तकम, म्हणजे बा मूर्खाच्या हाती मला देऊ नका. याचा अर्थ काय होते बा की पुस्तक कोणत्या मूर्खाच्या हाती द्यायचं नाही असं पुस्तकाचं म्हणणं आहे. आणि असं कोणाचं म्हणणं जर असेल पुस्तकाचं म्हणणं आहे माझ्या हाती देताना तुम्हाला माझ्या शहाणपणाबद्दल शंका आली नाही ना. बा तुम्ही माझ्या हाती पुस्तक देता तर माझ्या शहाणपणाबद्दल तुम्हाला शंका तर आली नाही ना. लेखक म्हणतात आता तो खळखळून हसला आणि म्हणाला अहो दुधानं तोंड पोळल्यामुळे मी ताक फुंकून पितो आहे. तो सांगते वा दुधानं माझं तोंड काय मग पोळलेलं आहे, आणि आता मी ताकसुद्धा मग फुंकून पितो.
काही दिवसापूर्वी एका कवीनं माझी 2 पुस्तकं नेली. मी 15 दिवस वाट पाहिली. पुस्तक मागायला गेलो तेव्हा त्याने चक्क कानावर हात ठेवले आणि ज्यावेळेस लेखनाचा मी बाबा एका व्यक्तीला पुस्तक दिलं आणि ते पुस्तक मागायला गेलो डायरेक्ट चक्क कानावरच हात ठेवली. आपण पुस्तक आणलीच नाही असं त्याचं म्हणणं आहे आणि आपण तो म्हणते की मी पुस्तक तुमचं आणलेलंच नाही आहे. आता काय करणार? पुस्तक गिळंकृत करणं म्हणजे माझ्या दृष्टीनं भयानक प्रकार आहे आणि पुस्तक अशा प्रकारचं गिळून घेणं म्हणजे ते पुस्तक काय मी आणलेलंच नाही असं म्हणणं म्हणजे फार मोठा भयंकरच आहे प्रकार आहे. तेव्हापासून मी ठरवून टाकलं की प्रत्यक्ष परमेश्वर आला तरी त्याला पुस्तक द्यायचं नाही. आणि लेखक सांगतो बा की प्रत्यक्ष परमेश्वर जरी आला असेल तरी मी त्याला पुस्तक देणार नाही. माझी पुस्तक ही माझी अपत्य आणि माझी पुस्तक माझी काय बघ ही अपत्य आहेत म्हणजे मुलं बाळं आहेत. वाचायला भरपूर ग्रंथ असले तर मी जन्मठेपेची शिक्षासुद्धा आनंदानं सहन करेल. आणि लेखक सांगतात की बाबा जर मला वाचायला जर भरपूर जर पुस्तक दिले तर आणि मला जन्मठेपेची शिक्षा जर असेल तर ते सुद्धा मी आनंदानंच सहन करेल.